पाठीमागच्या लेक्चरमध्ये लक्षात द्या आपण इलास्टिसिटीवर लक्षात 2 प्रॉब्लेम्स बघितले, खूप महत्त्वाचे प्रॉब्लेम्स लक्षात द्या आणि त्याच्यामधून लक्षात तुम्हाला एक आयडिया पण आली असेल लक्षात द्या की आपण कन्सेप्ट बघितला होता स्ट्रेस स्ट्रेन असं लक्षात किंवा त्याचे टाइप्स आणि त्या टाइप्सवर लक्षात प्रॉब्लेम कसे विचारले जाऊ शकते, फॉर्म्युलांचा अनालिसिस कशा लक्षात केलं जाते. आपण लक्षात त्याच्यावर आणखी काही प्रॉब्लेम्स कंटिन्यू करू. त्याच्यावर लक्षात द्या जे आपण कन्सेप्ट आहेत लक्षात द्या ते क्लिअर होऊन जातील. एक गोष्ट समजून घ्या लक्षात द्या फिजिक्स बद्दल की फिजिक्स लक्षात द्या त्याच वेळेस आपल्याला जमवायचं लक्षात द्या ज्यावेळेस लक्षात तुम्हाला त्याच्यावरचे प्रॉब्लेम सुटायला स्टार्ट होतील. कारण लक्षात प्रॉब्लेम सांगतात ना लक्षात तुम्ही जे थेअरी शिकलाय किंवा लक्षात जे फॉर्म्युले बघितले लक्षात द्या ते अप्लाय कसे केले जातात तर त्याचं ऍप्लिकेशन करता येणं खूप महत्वाचं आहे लक्षात द्या. ते ऍप्लिकेशन ज्यावेळेस आपल्याला करता येईल त्याच वेळेस लक्षात क्लिअर होऊन जाईल की आपल्याला फिजिक्स समजलंय. म्हणजे बरेच जण सांगत असतात की मला फिजिक्स सर थेअरी खूप सोपी जाते, प्रॉब्लेम्स काय जमत नाही. तर त्यामध्ये एवढंच समजून घ्या लक्षात द्या की ज्यांना वाटतं ना लक्षात द्या किंवा जे स्टुडंट्स लक्षात अशा पद्धतीचे असतात की आपल्याला प्रॉब्लेम समजत नाहीत लक्षात द्या किंवा प्रॉब्लेम जमत नाहीत लक्षात द्या त्यांनी ट्राय करा लक्षात द्या. कारण विदाऊट प्रॉब्लेम लक्षात द्या फिजिक्स शक्य नाही लक्षात द्या. जे पण एक्झाम आहेत लक्षात द्या JEE असेल, CET असेल किंवा नीट असेल त्यांचं जर तुम्ही अनालिसिस करून बघितलं तर 90% लक्षात द्या 85 to 90% वेळेस लक्षात द्या प्रॉब्लेमला असतं आणि बऱ्याच कन्सेप्ट लक्षात द्या त्यावेळेसच क्लिअर झाल्यानंतर लक्षात द्या ज्यावेळेस तुम्हाला ते प्रॉब्लेम सुटायला स्टार्ट होतील. तशाच आपण एक प्रॉब्लेमला बघायला स्टार्ट करू. नेक्स्ट प्रॉब्लेम बघतो दॅट इज प्रॉब्लेम नंबर 3. बघा स्टेटमेंट वाचतोय आणि त्यानंतर आपण पुढे कंटिन्यू करू. हे जे स्टेटमेंट आहे लक्षात त्याच्या वर्डिंग मध्ये लक्षात बरंच अंडरस्टँडिंग आहे त्या हिशोबाने आपण जाणार आहोत. पहिल्यांदा नॉर्मली वाचतो आणि त्याचं मिनिंग एक एक काढायला स्टार्ट करू. काय म्हणते बघा फॉर 2 वायर्स ऑफ द सेम मटेरियल. लक्षात द्या वायर्स म्हटलं ना की लगेच लक्षात यायला पाहिजे काय लक्षात द्या लेंथशी रिलेटेड आहे. लेंथशी रिलेटेड म्हटलं की लगेच लक्षात येईल आपल्याला एक तर लॉंगिट्युडिनल स्ट्रेन असेल किंवा लॉंगिट्युडिनल स्ट्रेस असेल. दुसरं काय सांगितलं लक्षात द्या सेम मटेरियल. मटेरियल सेम म्हटलं की लक्षात द्या पुढचं अंडरस्टँडिंग काय लक्षात द्या बघितलं आपण मॉड्युलस ऑफ इलास्टिसिटी. लेंथसाठी मॉड्युलस ऑफ इलास्टिसिटी कुठला लक्षात द्या दॅट इज द यंग्स मॉड्युलस. मटेरियल जर सेम असतील तर काय लक्षात द्या यंग्स मॉड्युलस सेम असायला पाहिजे. म्हणजे लक्षात द्या तुम्हाला एकदा सेम मटेरियल म्हटलं ना की त्याच्यावर लगेच क्लिअर व्हायला पाहिजे की दोन्ही पण वायर असतील ना लक्षात द्या त्यांचा यंग्स मॉड्युलस काय असायला पाहिजे लक्षात द्या सेम असेल. दॅट इज वाय इज सेम फॉर बोथ दी वायर्स. त्यानंतर लक्षात पुढे काय म्हणताय फॉर 2 वायर्स ऑफ द सेम मटेरियल बोथ द रेड आय रेडियस लक्षात द्या प्लुरल नेम दॅट इज द रेड आय अँड द लेंग्थ आर इन द रेशो 1:2. म्हणजे लक्षात द्या काय रेडियस आणि लेंथ या दोघांचा लक्षात द्या 2 डिफरंट वायर साठीचा रेशो दिलाय. त्याला मी डायरेक्ट कन्वर्ट करतो लक्षात द्या वर्डिंगचं मॅथमॅटिकल एक्सप्रेशन मध्ये दॅट इज R1:R2. त्याला काय रेशो दिलाय दॅट इज द 1:2 आणि सेकंड काय दिलाय लक्षात द्या आपल्याला लेंथचा पण रेशो तोच आहे दॅट इज L1:L2 इज ऑल्सो इक्वल टू 1:2. पुढे कंटिन्यू करतोय काय म्हटलं लक्षात द्या व्हॉट शुड बी द रेशो ऑफ स्ट्रेचिंग फोर्स. काय म्हटलं लक्षात द्या व्हॉट शुड बी द रेशो ऑफ स्ट्रेचिंग फोर्स. याचा अर्थ काय लक्षात द्या आपल्याला फोर्सचा रेशो विचारलाय. फोर्सचा रेशो विचारलाय आणि आणखी काय सांगितलंय बघू व्हॉट शुड बी द रेशो ऑफ स्ट्रेचिंग फोर्स ऑन द वायर्स इफ इक्वल एक्सटेन्शन्स आर प्रोड्युस्ड इनटू. एक्सटेन्शनचं लक्षात द्या मिनिंग लक्षात ठेवा. एक्सटेन्शन मीन्स चेंज इन अ लेंथ. म्हणजेच काय लक्षात द्या चेंज इन अ लेंथ जर काय असेल लक्षात द्या सेम असेल. याचा अर्थ काय लक्षात द्या चेंज इन अ लेंथ साठी काय आपण येलो वापरायचो दॅट इज L इज सेम. L इज सेम असं असेल तर लक्षात द्या आपल्याला कोणाचा रेशो विचारलाय दॅट इज फोर्स F1:F2. आता या गोष्टी लक्षात आपण पाठीमागच्या प्रॉब्लेम मध्ये पण बघितल्या लक्षात द्या की ज्यावेळेस आपल्याला रेशोच्या फॉर्मॅटमध्ये लक्षात द्या प्रॉब्लेम्स विचारले जातील त्यावेळेस काय करा लक्षात द्या ओरिजिनल फॉर्म्युला घ्या आणि त्याच्यामध्ये लक्षात द्या ज्या ज्या गोष्टी कॉन्स्टंट आहेत लक्षात द्या त्यांना गायब करून द्या. ज्या गोष्टी कॉन्स्टंट आहेत लक्षात द्या त्यांना गायब करा आणि ज्या लक्षात द्या गोष्टी चेंज होत आहेत लक्षात द्या त्यांच्या प्रोपोर्शनॅलिटीचा यूज करा आणि त्यांचा रेशो घेऊन आन्सर काढून घ्या. तर लक्षात आपण फॉर्म्युला कुठला वापरायचा आहे तिथनं स्टार्ट करू लक्षात द्या. आपला लॉ लक्षात द्या दॅट इज द हुक्स लॉ. हुक्स लॉ काय सांगतो लॉंगिट्युडिनल स्ट्रेस डायरेक्टली प्रोपोर्शनल टू लॉंगिट्युडिनल स्ट्रेस. त्याला फक्त फॉर्म्युलाच्या फॉर्मॅटमध्ये लिहितोय दॅट इज लॉंगिट्युडिनल स्ट्रेस दॅट इज F/A इज इक्वल टू काय लक्षात द्या स्ट्रेन मल्टिप्लाइड बाय यंग्स मॉड्युलस दॅट इज यंग्स मॉड्युलस इज Y and longitudinal strain is small l by capital L. Small l is the change in length, capital L is the original length. आता सिंपल बघायला स्टार्ट करू लक्षात द्या काय काय सांगितलं त्यांनी. आपल्याला कोणाचा रेशो काढायचा लक्षात द्या फोर्सचा दॅट इज F आपल्याला ठेवावं लागणार. आता त्यांनी कुठल्या कुठल्या गोष्टी कॉन्स्टंट दिल्या लक्षात काही गोष्टी इनडायरेक्टली सांगितल्यात. सेम मटेरियलचा अर्थ काय यंग्स मॉड्युलस इज कॉन्स्टंट. याचा अर्थ काय Y इज कॉन्स्टंट. लक्षात द्या यंग्स मॉड्युलस इज कॉन्स्टंट. दुसरं काय सांगितलं लक्षात द्या लास्ट याच्यावर लक्षात द्या इक्वल एक्सटेन्शन आर टू बी प्रोड्युस्ड. काय म्हणलं लक्षात द्या इक्वल एक्सटेन्शन तयार झाले. इक्वल एक्सटेन्शन दॅट इज चेंज इन लेंथ इज कॉन्स्टंट. आता त्यानंतर लक्षात द्या राहिले काय काय व्हेरिएबल लक्षात द्या एरिया आणि लेंथ. तर लक्षात द्या काय करतो कॉन्स्टंट लक्षात आपण काढून टाकतोय इक्वॅलिटी कन्वर्टेड इनटू प्रोपोर्शनॅलिटी. तर काय होईल लक्षात द्या एरिया इकडे डिनॉमिनेटरला इकडे गेला काय होईल मल्टिप्लिकेशन मध्ये जाईल. सो F प्रोपोर्शनल टू
एरिया डिवाइड बाय लेंथ. मला काय एरिया बद्दल माहिती आहे. एरिया इज द एरिया ऑफ क्रॉस सेक्शन. एरिया ऑफ क्रॉस सेक्शनचा फॉर्म्युला लक्षात इकडे मेन्शन करतो मी. एरिया इज इक्वल टू पाय इंटू आर स्क्वेअर. आणि हे लक्षात आपण पाठीमागच्या प्रॉब्लेम मध्ये पण बघितलं होतं. पाय इज कॉन्स्टंट, सो काय म्हणता येईल आपल्याला एरिया प्रपोर्शनल टू आर स्क्वेअर. हे सेपरेट दाखवायचं कारण लक्षात एवढंच की आपल्याला लक्षात ज्या पण गोष्टी असं वाटतं ना की इथं खोज आहे त्या सेपरेट बघत चला लक्षात द्या. त्याच्यावर लक्षात अंडरस्टँडिंग आणखी वाढून जाऊ शकते. दॅट इज एरिया प्रपोर्शनल टू आर स्क्वेअर. एरियाला रिप्लेस करतो एखाद्या आपल्याकडे प्रपोर्शनॅलिटीचा फॉर्म्युला तयार होईल. दॅट इज फोर्स डायरेक्टली प्रपोर्शनल टू आर स्क्वेअर अँड इनव्हर्सली प्रपोर्शनल टू लेंथ. हे एकदा तयार झालं लक्षात द्या की प्रॉब्लेम संपला. इथून पुढे लक्षात द्या फक्त बेसिक गोष्टी आणि त्याच्यावर लक्षात द्या आपल्याला कॉन्सन्ट्रेट करायचंय. आता आपल्याला बघून लक्षात द्या की काय काढायचंय. काय सांगितलं लक्षात द्या, व्हॉट शुड बी द रेशो ऑफ स्ट्रेचिंग फोर्सेस. बघा दोन फोर्सेस आहेत, आपल्याला सांगितलं नाहीये F1 is to F2 काढायचे का F2 is to F1 काढायचे. ज्यावेळेस असं काही मेन्शन नाही केलं जाणार त्यावेळेस डिफॉल्ट समजून घ्या फर्स्ट कंडिशन टू द सेकंड कंडिशन काढायचे. याचा अर्थ काय आपल्याला F1 is to F2 काढायचे. प्रपोर्शनॅलिटीचं कन्वर्जन कशामध्ये होईल एखाद्या इक्वॅलिटी मध्ये आपण रेशो घेतोय. बघा आर स्क्वेअरला प्रपोर्शनॅलिटी कशी आहे एखाद्या डायरेक्ट. याचा अर्थ काय F1 आहे तर न्यूमरेटरला काय असायला पाहिजे R1 स्क्वेअर. F2 या डिनॉमिनेटरला काय असेल R2 स्क्वेअर. लेंथ मात्र एखाद्या प्रपोर्शनॅलिटी कशी बघा इनव्हर्स प्रपोर्शनॅलिटी. प्रपोर्शनॅलिटी इनव्हर्स असेल तर एखाद्या इकडे F1 आहे तर लेंथ काय असायला पाहिजे L1 वाली डिनॉमिनेटरला. F2 डिनॉमिनेटरला आहे तर लेंथ कुठे असायला पाहिजे न्यूमरेटरला. सो मल्टिप्लाइड बाय L2 बाय L1. बघा आता ज्या पण व्हॅल्यू आहेत लक्षात द्या फक्त आपल्याला पुट करायच्यात. पुट करायला स्टार्ट करतोय. बघा F2 डिवाइड बाय F1 इज इक्वल टू R1 is to R2. बघा R1 is to R2 दिलंय का आपल्याला. बघा इकडं R1 is to R2 ची व्हॅल्यू काय 1 is to 2. त्याचा काय लक्षात द्या स्क्वेअर आहे, दोन्हीचा पण स्क्वेअर आहे तर तुम्ही त्याला लक्षात द्या R1 is to R2 ब्रॅकेट स्क्वेअर करू शकताय. तर या पद्धतीने लक्षात द्या मेन्शन करतोय 1 is to 2 ब्रॅकेट स्क्वेअर. बघा R1 स्क्वेअर डिवाइड बाय R2 स्क्वेअर. तुम्ही याला काय R1 डिवाइड बाय R2 ब्रॅकेट स्क्वेअर पण केलं जाऊ शकते. सो 1/2 ब्रॅकेट स्क्वेअर मल्टिप्लाइड बाय. आणि इथं थोडं विचार करायला स्टार्ट करावं लागेल. बघा आपल्याला पाहिजे काय L2 is to L1. L2 is to L1 इकडे आपल्याला दिलंय काय त्यांनी L1 is to L2. म्हणजेच आपल्याला उलटं पाहिजे. उलटं पाहिजे तर काय करावं लागेल आपल्याला रेशो उलटा करायला लागेल. L1 is to L2 काय लिखा द्या 1 is to 2. तर L2 is to L1 काय होईल दॅट इज द 2 is to 1. तर काय फक्त 2 न्यूमरेटरला येईल 1 डिनॉमिनेटरला येईल. आणि इथून पुढे लिखा द्या बेसिक कॅल्क्युलेशन स्क्वेअर करायला स्टार्ट करा. 1 स्क्वेअर इज द 1, 2 स्क्वेअर इज द 4 मल्टिप्लाइड बाय 2/1. कॅन्सलेशन करायला स्टार्ट करा. बेसिक कॅन्सलेशन लक्षात द्या दॅट इज 2 1 द 2 2 2 द 4. सो 1 डिवाइड बाय 2 किंवा यालाच काय लिहितो लक्षात द्या आपण 1 is to 2. सो F1 is to F2 that is 1 is to 2. So this is the ratio of stretching forces. बरं का त्या प्रॉब्लेम वरनं समजून घ्या लक्षात द्या की खोचा काय. बरं का त्याच्यामधले कॅल्क्युलेशन हे काय अवघड गोष्ट नाही लक्षात द्या. खोच एवढीच लक्षात द्या की आपल्याला पहिल्यांदा समजून घेणं की हुक्स लॉ अप्लाय करायचंय. दॅट इज लॉंगिट्युडिनल स्ट्रेस इज इक्वल टू यंग्स मॉड्युलस मल्टिप्लाइड बाय लॉंगिट्युडिनल स्ट्रेस. आणि त्यानंतर लक्षात द्या बघायचंय की कुठल्या गोष्टी कॉन्स्टंट आहेत कुठल्या गोष्टी व्हेरिएबल आहेत. पहिल्यांदा काय करा ज्या कॉन्स्टंट आहेत त्यांना गायब करा. प्रपोर्शनॅलिटी वरनं काय फॉर्म्युला तयार करा दॅट इज F डायरेक्टली प्रोपोर्शनल टू R स्क्वेअर इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू L. म्हणजे ज्या पण क्वांटिटी व्हेरिएबल आहेत लक्षात द्या त्या व्हेरिएबलच्या फॉर्मॅटमध्ये प्रॉब्लेम कन्वर्ट करा. आणि त्यानंतर काय द्या आलेल्या प्रपोर्शनॅलिटीचं कन्वर्जन कशामध्ये करा रेशोमध्ये करा. रेशोमध्ये केल्यानंतर काय बेसिक कॅल्क्युलेशन करा काय आन्सर येऊन जाईल. अशा पद्धतीचे प्रॉब्लेम काय खूप कंटिन्युअसली काय कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये विचारले जातात. हा प्रॉब्लेम कम्प्लीट झाला आपण नेक्स्ट प्रॉब्लेमला स्टार्ट करू. ठीक आहे पहिला प्रॉब्लेम बघितला आपण नेक्स्ट प्रॉब्लेमला स्टार्ट करू. बघ काय नेक्स्ट प्रॉब्लेम स्टेटमेंट वाचतोय. व्हॉट फोर्स इज रिक्वायर्ड टू स्ट्रेच a steel wire 1 centimeter square in cross section to double its length. म्हणजे काय विचारलं एखाद्या आपल्याला फोर्सची व्हॅल्यू विचारली. फोर्स किती असेल आणि कशासाठी विचारलं एखाद्या स्ट्रेच. स्ट्रेच म्हणजे एखाद्या काय इलॉंगेट करणं किंवा एखाद्या लेंथ वाढवणं. स्टील वायर लक्षात याचा अर्थ एवढ्यासाठीच केलं एखाद्या यंग्स मॉड्युलसची व्हॅल्यू दिली दॅट इज द यंग्स मॉड्युलस फॉर स्टील दॅट इज 2 × 10⁻11 न्यूटन पर मीटर स्क्वेअर. आता एखाद्या प्रॉब्लेम मधली खोज काय ते समजून घ्यायला स्टार्ट करू. बरं एखाद्या प्रॉब्लेम एखाद्या परत त्याच फॉर्म्युलावर आहे दॅट इज स्ट्रेसला काय म्हणतो एखाद्या आपण F/A इज इक्वल टू Y मल्टिप्लाइड बाय स्ट्रेंथ दॅट इज स्मॉल l डिवाइड बाय कॅपिटल L. बरं एखाद्या याच्यामध्ये सगळ्या व्हॅल्यू सिंगल आहेत याचा अर्थ दिस इज नॉट द प्रॉब्लेम ऑफ रेशो. आता एखाद्या रेग्युलर फॉर्म्युलावरचा प्रॉब्लेम आहे एखाद्या
आता फक्त बघायचं की आपल्याला फोर्स विचारले तर काय बाकी सगळ्या क्वांटिटी दिलेल्या पाहिजेत. इकडे डिनॉमिनेटरला याला इकडे न्यूमरेटरला घेऊन जातो आणि फॉर्म्युला रिअरेंज करून घेतो आपण. F इज इक्वल टू YA स्मॉल एल डिवाइड बाय कॅपिटल एल. बरं काय याच्यामध्ये आता फक्त विचार करायला स्टार्ट करायचंय की नेमक्या कुठल्या क्वांटिटी कशा कशा दिल्यात. आता कुठल्या कुठल्या क्वांटिटी दिल्यात बघू. बघा यंग्स मॉड्युलस गिवन आहे, दॅट इज Y इज इक्वल टू व्हॅल्यू दिली आपल्याला डायरेक्ट. त्यानंतर एरिया दिलाय का बघा. काय म्हटलं त्यांनी, अ स्टील वायर ऑफ 1 सेंटीमीटर स्क्वेअर इन क्रॉस सेक्शन. क्रॉस सेक्शनचा अर्थ काय, दॅट इज द क्रॉस सेक्शनल एरिया. त्याची व्हॅल्यू दिली आपल्याला 1 सेंटीमीटर स्क्वेअर. म्हणजे काय लक्षात द्या, आपल्याला ए पण गिवन आहे, इकडे व्हॅल्यू मेन्शन करतो लक्षात जे गिवन आहे ते ए इज इक्वल टू 1 सेंटीमीटर स्क्वेअर. आणि लक्षात द्या आता फक्त काय राहिले, वाय माहीत झालं, ए माहीत झालं. त्यानंतर लक्षात द्या काय, स्मॉल एल आणि कॅपिटल एल फक्त एखाद्या विषय कशा दिल्यात ते फक्त आपल्याला बघायचंय. आणखी एक गोष्ट समजून घ्या एखाद्या कुठला पण प्रॉब्लेम जर सोडवणार असाल एखाद्या तुम्ही, तर त्याच्यामध्ये एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की ऑल क्वांटिटीज मस्ट बी इन एसआय युनिट. सगळ्या क्वांटिटी कशामध्ये असायला पाहिजे, एसआय युनिट मध्ये. एरिया आपल्याला कशामध्ये दिला एखाद्या, सेंटीमीटर स्क्वेअर. दॅट इज सेंटीमीटर स्क्वेअर लक्षात, दिस इज नॉट द एसआय युनिट. त्याचं कन्वर्जन आपल्याला काय, हे सीजीएस युनिट आहे, याचं कन्वर्जन एसआय युनिट मध्ये करावं लागेल. तर इकडे कन्वर्जन फॅक्टर लिहितो एखाद्या, दॅट इज 1 सेंटीमीटर स्क्वेअर इज इक्वल टू 10⁻⁻4 मीटर स्क्वेअर. ऍक्च्युअली काय खूप सिंपल आहे, शक्यतो हे कन्वर्जन फॅक्टर माहित असू द्या, नसेल तर काय बेसिक पासून पण सांगतोय. 1 सेंटीमीटर इज इक्वल टू काय असेल काय, 10⁻⁻2 मीटर. दोन्ही साईडचा स्क्वेअर करायला काय, 1 स्क्वेअर दॅट इज 1 सेंटीमीटर स्क्वेअर, 10⁻⁻2 ब्रॅकेट स्क्वेअर. बघा 10⁻⁻2 ब्रॅकेट स्क्वेअर केलं काय, दॅट इज 2 × -2 दॅट इज -4. याचा अर्थ एवढंच समजून घ्याल काय, सेंटीमीटर स्क्वेअरचं जर आपल्याला कशामध्ये कन्वर्ट करायचं असेल मीटर स्क्वेअर मध्ये, तर कितीने मल्टिप्लाय करावं लागेल, 10⁻⁻4 ने. तर ते फक्त कन्वर्ट करून घेऊ. काय बघा आपल्याकडे 1 सेंटीमीटर स्क्वेअर, त्याचं काय मीटर स्क्वेअर मध्ये करायचं, डायरेक्ट आहे दॅट इज 1 × 10⁻⁻4 मीटर स्क्वेअर. म्हणजे एरियाची व्हॅल्यू माहित झाली, एरिया माहित झालाय, यंग्स मॉड्युलस माहित झाले. आता काय लक्षात द्या, चेंज इन लेंथ आणि ओरिजिनल लेंथ काढायची. आणि आता मात्र खूप काळजीपूर्वक बघा काय वर्डिंग वाचतोय, काय सांगतंय वर्डिंग बघा. इन क्रॉस सेक्शन झालं टू डबल दी इट्स लेंथ. डबल इट्स लेंथ याचा अर्थ काय लक्षात द्या, सुरुवातीला थोडे विचार करायला स्टार्ट करू. ही वायर आहे लक्षात द्या, त्याची लेंथ काय होती एल. त्याच्यावर काय केलं लक्षात द्या, आपण फोर्स अप्लाय केला, स्ट्रेच करायला स्टार्ट केली आणि लक्षात द्या एक नवीन वायर तयार झाली. आणि त्या नवीन वायरची लक्षात द्या लेंथ किती झाली ते बघा, टू डबल इट्स लेंथ. म्हणजे लक्षात द्या सुरुवातीला वायर होती त्याची लेंथ काय होती एल, नवीन जी लक्षात द्या वायर झाली त्याची लेंथ काय झाली 2L. आणि आता लक्षात द्या ही जी अंडरस्टँडिंग आहे लक्षात द्या, त्याचं कन्वर्जन आपल्याला लक्षात द्या प्रॉब्लेमच्या स्टेटमेंट मधनं फॉर्म्युलामध्ये कसं करता येईल ते बघायला स्टार्ट करायचंय. काय म्हणतोय बघा, सुरुवातीची लेंथ एल दॅट इज द ओरिजिनल लेंथ. ही काय लक्षात द्या 2L. 2L इज द न्यू लेंथ. म्हणजे काय लक्षात द्यायला मी काय म्हणतो, L1 इज इक्वल टू एल आणि दुसरं काय लक्षात द्या L2 इज इक्वल टू 2L. सुरुवातीची लेंथ काय लक्षात द्या एल दॅट इज द ओरिजिनल लेंथ. नंतर एखाद्या फोर्स अप्लाय केल्यानंतर लेंथ काय झाली एखाद्या 2L. आता एखाद्या आपल्याला ओरिजिनल लेंथ तर लागणार आहे, कॅपिटल एल तर लागणार आहे, कारण एखाद्या काय ही व्हॅल्यू आहे कॅपिटल एल, तर एखाद्या ही पण नोन आहे. आता फक्त काय इश्यू एखाद्या आपल्याला स्मॉल एल पाहिजे, ज्याला काय आपण म्हणतोय चेंज इन लेंथ. आता कधी पण माहिती एखाद्या चेंजचा अर्थ काय एखाद्या फायनल मायनस इनिशियल, तर एखाद्या ती व्हॅल्यू फक्त पुट करतो मी स्मॉल एल. चेंज म्हणजे काय एखाद्या फायनल लेंथ दॅट इज द L2, इनिशियल लेंथ दॅट इज द L1. म्हणजेच काय करावं लागेल आपल्याला L2 - L1. सो L2 - L1 इज द चेंज इन लेंथ. L2 ची व्हॅल्यू माहिती आहे आपल्याला, काय L2 ची व्हॅल्यू लिखायला 2L मायनस L1 ची व्हॅल्यू दॅट इज L, 2L - L दॅट इज L. सो चेंज इन लेंथ इज इक्वल टू कॅपिटल एल. म्हणजे एखाद्या प्रॉब्लेम संपलाच जमायला एखाद्या, इथून पुढे फक्त व्हॅल्यू पुट करायच्यात आपल्याला आणि ते दाखवते तुम्हाला. याला थोडं सेपरेट करूत आपण. आपल्याला फोर्स काढायचा आहे, फोर्सला फोर्स ऍज इट इज या फॉर्म्युल्यामध्ये आपण व्हॅल्यू पुट करायला स्टार्ट करतोय. F इज इक्वल टू YA स्मॉल एल बाय कॅपिटल एल. Y ची व्हॅल्यू काय दिली आपल्याला 2 × 10⁻11 दॅट इज न्यूटन पर मीटर स्क्वेअर इन SI युनिट, मल्टिप्लाइड बाय एरियाची व्हॅल्यू लिखायला कशामध्ये पाहिजे आपल्याला मीटर स्क्वेअर मध्ये, दॅट इज 1 × 10⁻⁻4 मीटर स्क्वेअर. सो 1 × 10⁻⁻4 मल्टिप्लाइड बाय, बघा न्यूमरेटरलाच आहे आपल्याला काय लिहायचंय स्मॉल एल. स्मॉल एल ची व्हॅल्यू काय लिखायला म्हटलंय त्यांनी, स्मॉल एल इज इक्वल टू काढलंय बघा, स्मॉल एल इज इक्वल टू काय कॅपिटल एल आणि डिवाइड बाय ओरिजिनल लेंथला लिखायला काय म्हटलंय कॅपिटल एल दॅट इज ओरिजिनल लेंथ. इकडे बघा L1 दॅट इज द ओरिजिनल लेंथ, त्याची पण व्हॅल्यू काय एल आहे. सो काय होईल लक्षात द्या, इकडे एल आहे इकडे एल दॅट इज LL, गेट कॅन्सर. या गोष्टी लक्षात द्या आपण खूप कंटिन्यू बघितल्या बघा. 10 इकडे पण 10 आहे, बेस सारखे
मध्ये कुठलं साईन आहे मल्टिप्लिकेशन, बेस सारखे असेल मध्ये मल्टिप्लिकेशन असेल तर पॉवरची काय करतोय आपण ऍडिशन, दॅट इज +11 -4. सो +11 -4 दॅट इज 7. सो काय होईल लक्षात द्या 2 × 10⁻7. and SI unit of the force is it is the Newton. So this is the required force, that is 2 × 10⁻7 Newton. बरं एखाद्या प्रॉब्लेम मधली खोच एकच लक्षात द्या. म्हणजे काय पहिली खोच काय एखाद्या प्रॉब्लेम मधली की आपल्याला काय हे वर्डिंग समजून घ्यायचं एखाद्या की फोर्स कशासाठी रिक्वायर्ड विचारलं एखाद्या टू डबल इट्स लेंथ. टू डबल इट्स लेंथचं मिनिंग समजून घ्या एखाद्या की सुरुवातीची लेंथ काय एखाद्या L1 = L आणि डबल झाली याचा अर्थ काय एखाद्या L2 = 2L झाली. त्याचा अर्थ काय एखाद्या लेंथ डबल झाली. लक्षात येते. एखाद्या एवढीच खोच एखाद्या प्रॉब्लेम मध्ये तिथून पुढे कंटिन्यू करा.